या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। एसीबीने धडक कारवाई केल्यानं वैभववाडी पोलीस ठाण्यात खळबळ माजली आहे। बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत पैसे मागणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील, हवालदार मारुती साखरे एसीबीच्या जाळ्यात अडकले। महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या शहर सौंदर्यीकरण 2023 या स्पर्धेत वेंगुर्ला नगर परिषदेने राज्यात प्रथम क्रमांक पटकावत राज्यात आपला डंका कायम ठेवला। शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला भेट दिली आहे। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी आणि उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी त्यांचं स्वागत केलं। राज्य परिवहन महामंडळाच्या सिंधुदुर्ग विभागाच्या 50% बसेस इलेक्ट्रॉनिक होणार आहेत। मीही, नियमित आणि हिरकणी अशा 196 नवीन बसेस येणार आहेत। गेल्या 4 वर्षांपासून रखडलेली जिल्हा परिषदेतील कर्मचारी भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शासनाने डिसेंबर 2023 ची डेडलाईन दिली आहे। विविध 22 सहवर्गातील सुमारे 375 पदांची भरती केली जाणार आहे। वैभववाडीतील पंचायत समिती विस्तार अधिकारी लक्ष्मण हांडे यांच्याकडील अपंगत्व प्रमाणपत्र आणि त्यांनी एका संस्थेला दिलेल्या 4 लाख देणगीची चौकशी व्हावी अशी मागणी भाजपा कार्यालय प्रमुख अनंत फोंडके यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे। केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांना भेटून तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या सहकार्याने काजू उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून 500 ते 1000 कोटी रुपयांपर्यंत सबसिडीची मागणी करण्यात येणार असल्याची माहिती भाजपच्या नेत्यांनी दिली आहे। कणकवली नगरपंचायतच्या शिरपेचात अजून एक माराचा तुरा रोवला गेलाय। नगरपंचायतीची कर वसुली आणि अन्य राबवलेल्या विविध उपक्रमांबाबत कणकवली नगरपंचायतला राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त झालाय। महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यात उष्माघातामुळे रुग्णालयात उपचार घेत असलेल्या श्री सदस्यांची आमदार नितेश राणेंनी पनवेल येथील हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली। एडगाव इनामदारवाडी इथं पिकअप टेम्पोचा चालकाचा ताबा सुटून रस्त्याकडेला असलेल्या झाडावर टेम्पो धडकला। अपघातावेळी टेम्पोत 2 इसम होते, त्यांना दुखापत झाली आहे। कुडाळ येथील नगरपंचायतीने शहरात राबवलेल्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरण आणि लसीकरणाच्या मोहिमेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप भाजपने केलाय। 17 दिवसात 500हून अधिक कुत्र्यांवर नसबंदी केल्याचा दावा करण्यात आला। या प्रकाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी विलास कुडाळकर यांनी केली आहे। आंबोली घाट मार्गातून होणाऱ्या अवजड वाहतुकीचा मनसेच्या माध्यमातून पर्दाफाश करण्यात आलाय। यावेळी अनेक ट्रक, डंपर आणि अन्य वाहतूक अनधिकृत होत असल्याचं निदर्शनास आलंय। नेफडोच्या कोकण विभाग सल्लागारपदी सावंतवाडी येथील जोएल डिसिल्वा यांची निवड करण्यात आली आहे। संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुयोग धस, राष्ट्रीय उपाध्यक्ष दीपक भवर आदींनी त्यांची निवड केली। सावंतवाडी आगारातून जादा गाड्या सोडण्याची व्यवस्था करण्यात आली अशी माहिती स्थानक प्रमुख संकेत पवार यांनी दिली आहे। डेगवे येथील शोषक खड्ड्यात एक गवा अपघाताने पडलाय। जेसीबीच्या सहाय्याने खोदून गव्याला मार्ग मोकळा करून देण्यात वन विभागाची रेस्क्यू टीम यशस्वी ठरली आहे। एमटीडीसीच्या प्रस्तावानुसार कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर या 4 जिल्ह्यातील 8 समुद्र किनाऱ्यांवर पर्यटनाला चालना देण्यासाठी समुद्रकुटी उभारण्याला मान्यता देण्यात आली आहे। पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री बिलावल भुट्टो झरदारी हे 4 ते 5 मे दरम्यान गोव्यात होणाऱ्या एसीसोच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होणार आहे। आरटीईची वेबसाईट गेली 8 दिवसांपासून हँग आहे, त्यामुळे पालकांना प्रवेशाचे मेसेज आले पण प्रवेश घेता येत नाहीत। शिक्षण प्रशासनाकडून वेबसाईटवर प्रचंड ताण असल्याने हँग होत असल्याचं सांगितलं जात आहे। विरोधकांच्या निशाणावर असलेले उद्योगपती गौतम अदानी यांनी गुरुवारी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची सिल्वर ओकवर भेट घेतली। या दोघांमध्ये तब्बल 2 तास चर्चा झाली। खारघरमधील मृतांचा आकडा 50हून अधिक आहे आणि राज्य सरकार तो आकडा लपवतोय असा आरोप संजय राऊतांनी केला। राज्यातील वेगवेगळ्या खासगी उद्योग व्यवसायांमध्ये आणि कारखान्यांमध्ये काम करत असलेल्या बहुतांश कामगारांची शैक्षणिक पात्रता ही 12वीच्या आतील असल्याचं आढळून आलंय। कोकणातील सागरी किनारे आणि सागरी किल्ले आकाशातून पाहण्याची पर्यटकांची इच्छा यंदा पूर्ण होणार आहे। अलिबाग जवळ वरसोली बीच आणि मुरुड बीच इथं आयोजित करण्यात आलेल्या एरो स्पोर्ट्स फेस्टिवलमध्ये पर्यटकांना प्रथमच मिळणार आहे। देशातील कोरोना रुग्णसंख्येत वाढ झाली आहे। गेल्या 24 तासात कोरोनाचे 12,591 नवे रुग्ण आढळून आले। केंद्रीय निवडणूक आयोगाने 2024च्या लोकसभा निवडणुकीची तयारी केली आहे। या अनुषंगाने आयोगाने 8.92 लाख व्हीव्हीपीएटी मशीन खरेदीचे आदेश दिले। राजस्थान विरुद्धच्या सामन्यात धीम्या गतीने षटक टाकल्याने लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार केएल राहुलला 12 लाखांचा दंड ठोठावण्यात आला। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.